कसे आहात तुम्ही सगळे? आशा करतो की सगळेच बरे असाल. कधीतरी आपण अशा व्यक्तींना भेटतो जे भूत पिशाच यावर कधीच विश्वास ठेवत नाही. पण जर अशाच लोकांवर भूताच्या घटना घडले तर? ही कथा अशीच काहीतरी आहे. पण कथा ऐकण्या अगोदर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन दाबा. आणि हो, कथा कशी होती मला इंस्टाग्रामवर आणि कमेंटवर कळवा. अशोक एका न्यूज एजन्सीमध्ये तो कामाला होता. त्याचेही काही असेच विषय असायचे जे लोकांना हैराण करून टाकायचे. वरतून ऑर्डर आली आणि अशोकाने त्याच्या 2 मेंबर्सला सांगितले की ह्या वेळेला आपल्याला काही असं छापायचं आहे जे वाचताच लोकांना भीती वाटेल, आणि ही घटना तुम्हीच शोधून आणायची आहे. हे ऐकताच अशोक हा गालातल्या गालात हसू लागला. अशोकने त्याच्या बॉसला शब्द दिला आणि अशोकने त्यांच्या टीम्सला सांगितले, घाबरू नका, असं एक गाव माझ्या लक्षात आहे. तिथे रात्रीचंही कोण जात नाही, आणि जर तिकडची बातमी आपण कव्हर करून आणलीच तर आपलं नावही मोठं होईल. अशोकनी त्यांच्या ऑफिसमधनं परवानगी घेतली आणि आपल्या 2 मेंबर्ससह निघाला. मुंबईपासून बराच लांब तो एका गावच्या दिशेने जाऊ लागला. तशी त्यांनी हॉटेलजवळ त्यांची ती प्रायव्हेट गाडी थांबवली. पण त्यांचं दुर्दैव एवढं की त्यांची ती गाडी बंद पडली होती. गॅरेजवाल्याकडे नेली आणि गॅरेजवाल्याने 2 दिवस सांगितले. तिकडेच असलेल्या हॉटेलमध्ये त्यांनी जिथे त्यांचं ते प्रोजेक्ट करायचे होते त्या गावाचे नाव सांगितले. बाबा, श्यामगडला जाणार का? हे ऐकताच हॉटेलवाले सगळे एकटक अशोक आणि त्याच्या मेंबर्सकडे पाहू लागले. कोणी काहीच प्रतिसाद दिला नाही. या सगळ्यांनी फार विचारले, पण अशोक इकडे मनातल्या मनात खुश होत होता, कारण की त्याला काही असेच गाव पाहिजे होते जिथे लोक जाण्यापासून नेहमी घाबरत असे. पण हल्ली यांना कोणच पत्ता सांगायला तयार नव्हते. शेवटी हॉटेलच्या बाहेर देखील खूप जणांना विचारले, पण एक माणूस हा तसाच त्यांना पाहत होता. यांना समजत नव्हते की काय होते. इकडे संध्याकाळ झाली, पण त्याच वेळेला हॉटेलच्या एका स्टाफ मेंबरने यांना थांबवले. अहो, कशाला तिकडे जात आहेत? तुम्हाला तुमचं जीवन प्रिय नाही का? तिकडे जाल तर मराल. हे ऐकताच अशोकने प्रश्न केला, असं काय तिकडे? आणि त्यांनी सांगितले की मी बोलल्यावरच तुम्हाला समजायला पाहिजे, तिकडे भूतांचा वास असतो, जाऊ नका तिकडे. हे ऐकताच अशोकने त्याला होकार दिला आणि त्याच्या समोर हे निघू लागले. साधारण संध्याकाळचे 8-8:30 वाजले होते. हे रिक्षा शोधू लागले, पण कोणतीच रिक्षा तिथे जाण्यास तयार नव्हती. शेवटी यांनी प्रायव्हेट गाडी करायचं देखील ठरवले, पण त्या जागेचं नाव ऐकताच ते प्रायव्हेट गाडीवाले देखील यांना नकार देत होते. काहींच्या चेहऱ्यावर तर घाम देखील येत होता, आणि काही तर ऐकताच क्षणी आपली गाडी ही पुढे घेऊन जात होते. रात्रीचे 10-10:30 तरी वाजले होते. सगळ्यांनीच आशा सोडून दिली होती. ते छोटंसं गाव देखील आता खाली झाले होते. पुन्हा हॉटेलचे गेट बंद तर नाही ना होणार या आशेने हे देखील मागे फिरू लागले. पण त्याच वेळेला एक रिक्षा ही त्यांच्या जवळ येऊ लागली. कळत न कळत ती त्यांच्याच जवळ थांबली आणि अशोकला विचारले, कुठे जायचं तुम्हाला? अशोकने सांगितले, आणि मग त्या रिक्षावाल्याने होकार दिला. होकार देताच यांच्या डोळ्यावर याला विश्वास बसत नव्हता. ते त्याच क्षणी आतमध्ये बसले आणि अशोक बोलला, तुम्हाला वाटेल तितके पैसे देऊ, पण आम्हाला त्याच ठिकाणी सोडा. आणि तो रिक्षावाला बोलला, वाटेल तितके? नाही नाही, नको आम्हाला वाटेल तितके पैसे, जेवढे आहेत तेवढेच द्या. एवढं बोलून तो तिथून त्यांना घेऊन जाऊ लागला. अशोकने झालेला सगळा प्रकार सांगितला आणि तो रिक्षा ड्रायव्हर बोलला,
मूर्ख असतं ते लोक. भूत पिशाच यावर विश्वास ठेवतात. असं काही नसतं. तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवू नका. यांचं बोलणं चालूच होतं. पण हळूहळू करून गावच्या देखील लांब ती रिक्षा जाऊ लागली. आता कच्चा रस्ता हा त्यांना लागू लागला होता. आजूबाजूला शेती देखील ही मोठमोठ्याने दिसत होती. सगळीकडे ते पिंपळाचे झाडं जे जमिनीला लागत होते आणि अचानकपणे थंड वारा हा पसरला होता. त्यातच तो रिक्षावाला बोलला, बघा आलं तुमचं ठिकाण. सहज अशोकनी नजर बाहेर काढली आणि जणू त्याला त्याच्या मनामध्ये भीती पसरू लागली. कारण की तो पाहत होता की ते गाव जे जणू कित्येक वर्षापासून ओसाड पडले होते असे वाटत होते. काहींचे दरवाजे बंद होते तर काहींचे तसेच उघडे, तर काही असे वाटत होते की तिथे कोणी वर्षानुवर्ष राहायलाच आलेले नाही. अशोकने देखील विचारले, असे का? आणि त्या रिक्षावाल्यांनी सांगितले, तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, तुम्ही तुमचं काम करा. या लोकांना तिकडचं काहीच माहित नव्हतं आणि त्या रिक्षावाल्यांनी सांगितले, तसं इथे माझे काका राहतात, त्यांचं घर बंदच आहे. तुम्हाला बघून वाटते की फार वेळ लागणार आहे, म्हणून तुम्ही आजची रात्र इथेच आराम करा आणि उद्या तुमचं काम करून जावा. अशोक आणि त्याच्या मित्रांना पटले आणि रिक्षावाल्याने त्या घराच्या जवळच त्याची ती रिक्षा लावली. दार उघडेच होते आणि रिक्षावाला बोलला, मी येतो माझं काही काम करून, भेटूया नंतर. एवढं बोलताच तो एक हास्य देऊन गेला. इकडे अशोक आणि त्याचे ते 2 मित्र हे आपल्या कामाला लागले. ते गाव पाहताच त्यांच्या मनात धडकी भरत होती, कारण की पूर्ण गाव हे जणू ओसाड पडले होते. आणि हो, हळूहळू करून सगळीकडे शांतता पसरली होती आणि तिकडे जणू एक थंड वारा हा पसरला होता. आश्चर्याचं या गोष्टीचं वाटत होतं की गरमीच्या त्या दिवसामध्ये देखील अक्षरशः हिवाळ्यासारखी ती थंडी वाजत होती. इकडे अशोक बोलला की इकडे तर काय भेटणार नाही, आपण जंगलात जाऊन काय फोटोग्राफ्स काढूया आणि बघूया, तेच आपण वरती देऊ. यांना ते पटले आणि ते हळूहळू करून जंगलाच्या दिशेने जाऊ लागले. पण त्यांना सतत असे वाटत होते की मागून कसला ना कसला आवाज येत आहे. आणि एक वेळेला तर अचानक आवाज आला, अशोक. अशोकने कळत न कळत मागे बघितले आणि त्याच्या मित्रांना विचारू लागला, काय रे, काय झालंय? त्यातलाच त्यांचा एक मित्र बोलला, वेडा झालास की काय? तुला आम्ही कशाला बोलू? एकतर आधीच इथे काही दिसत नाहीये. हे नक्की कसला आवाज होता याचा विचार अशोक करत होता. हळूहळू करून त्यांनी काही फोटोग्राफ्स काढायला चालू केले. पण तिकडे अचानकपणे एका बाईच्या रडण्याचा आवाज येऊ लागला. हा आवाज कसला होता हे या तिघांना समजले नाही. पण एक मात्र खरं, तिघांनाही भीती वाटू लागली. ते तसेच तिथून चालू लागले आणि त्या घरच्या दिशेने येऊ लागले. पण आता एका मुलीच्या किंचाळण्याचा आवाज येत होता. या सर्वांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केले आणि ते त्या घरच्या दिशेला आले. पण त्या घरच्या दिशेला येताच त्यांनी पाहिले की तिकडचे आजूबाजूचे सगळे घरं हे जणू पडलेल्या अवस्थेत आले होते आणि अक्षरशः क्षणभरातच झाले होते. हे कसे काय हे यांना देखील माहीत नव्हते आणि यांनी ठरवले की याचा सोक्षमोक्ष करायचा. ते तिकडे आजूबाजूचे घर हे थोटवू लागले. पण जसे ते हात लावत होते तसे सगळे घर आणि सगळे दारं हे आपोआप उघडत होते. जणू आतमध्ये कोणी नव्हतेच, फक्त दरवाजा ओढून घेतला होता. हे पाहताच या सगळ्यांना धक्का बसला, कारण की आपण ज्या गावामध्ये होतो तिथे कोणीच नाहीये. अशोकच्या एका मित्राने त्याच क्षणी अशोकला जोरदारपणे आवाज दिला आणि त्याच्या थरथरत्या हाताने त्याने दाखवले, हे बघ कॅमेरामध्ये,
अशोकनी नजर ही त्या कॅमेऱ्यामध्ये टाकली आणि त्याच्या अंगावर शहारे आले. कारण की त्यांनी पाहिले की जे फोटो ह्यांनी काढले होते त्यात तो रिक्षावाला देखील होता. त्याच्या तोंडातून रक्त येत होते आणि त्याचे ते डोळे पांढरे पडले होते आणि त्याच्याच मागे किमान 50-60 लोक तसेच उभे होते. त्यांचे शरीर अक्षरशः पांढरे पडले होते आणि त्या फोटोमध्ये एकटक हसत होते. एवढंच नाही, यांनी सगळे फोटोज पाहिले तर कोणी अशोकच्या खांद्यावर बसले होते तर कोणी त्यांच्या मित्राच्या. यांना कळाले की त्यांनी काय चूक केली होती. ह्यांनी तशीच आपली पूर्ण बॅग भरली, मोबाईल काढला पण तिथे नेटवर्क नव्हताच आणि ते तसेच चालू लागले. चालताना पुन्हा एकदा अशोकचं नाव हे कोणीतरी घेत होतं, पण चुकूनही त्यातल्या एका मित्राने सांगितले की मागे पाहू नका, नाहीतर आपला मृत्यू आज निश्चित आहे. सर्वांनी देवाचे नाव चालू केले, पण त्याच वेळेला आजूबाजूचे ते घरं आणि ते वस्ती हे पेट घेऊ लागले. हे काय होत होते हे यांना देखील माहीत नव्हते. पण तिथेच छोटेसे एक मंदिर यांना दिसले. हे तिघही तिथेच धावत गेले, पण ते फार छोटे होते. तिकडेच झाडांच्या मागे ते लपले आणि देवाचे नाव घेऊ लागले. त्याच वेळेला तिकडून आजूबाजूने किंचाळण्याचा, रडण्याचा हा चित्रविचित्र आवाज येत होता. असे वाटत होते की अख्खं गाव जळत आहे. सगळ्यांनी आपले कान बंद केले आणि फक्त रडण्याशिवाय यांच्याकडे कोणताच पर्याय नव्हता. बघता बघता तो काळ निघून गेला आणि सूर्य त्याचे ते किरण लागू लागले. हे तिघही उठले आणि त्याच क्षणी ते पळत पळत एका बाजूच्या गावी गेले. तिकडेही लोक शेकोटीच घेत होते. सकाळ सकाळी ते तिथेच बसले आणि शेकोटी घेऊ लागले. त्यातलाच एक मित्र हा जणू आता तापाने फणफणत होता. दवाखान्याबद्दल विचारले, पण त्यातल्याच एका गावकऱ्यांनी विचारले की काय झालंय. अशोकनी झालेला सर्व प्रकार सांगितला आणि ते गावकरी आपापल्या डोक्याला हात लावून बसले आणि बोलू लागले, मूर्ख आहेत की काय तुम्ही? इकडे लोक काय वेडे आहेत का हे सगळं सांगायला? आणि ते सांगू लागले की किमान इंग्रजांच्या काळापासून इकडे एक गाव होते, पण एका रात्री इंग्रजांनी ते सगळे गाव लुटले आणि त्या सगळ्या गावकऱ्यांना जाळून टाकले. तेव्हापासूनच इकडे त्यांची आत्मा भटकते. इकडे जे कोणी जातं ते पुन्हा जिवंत येतच नाही. आणि हो, तिथे ते छोटेसे मंदिर हे देखील आमच्याच एका पुजाऱ्यांनी बसवले. जर ते चुकून कोणाला दिसले तर त्याचे प्राण वाचतेच, पण जो एकदम आतमध्ये जातो गावाच्या तो शक्यता वाचतच नाही. मग तो रिक्षावाला कोण होता? अशोकने विचारले आणि गावकऱ्यांनी सांगितले की ते भूत असेच ज्यांना मारतात त्यांना जखडून ठेवतात. त्यालाही असंच बोलून, गोड बोलून इथे आणला असेल आणि त्याचा प्राण या भूतांनी घेतला असेल आणि त्याच्या आत्म्यावर आता ते हक्क दाखवत असतील. तिच्याकडनं वाटेल ते कामं करून घेत असतील. जर तुम्ही काल रात्री मारले गेले असतात तर कदाचित तुमच्यावरही असेच झाले असते. हे ऐकताच अशोक आणि त्याचे ते दोन्ही मित्र तिथून निघून गेले, मुंबईला आले आणि भयच्या त्या भीतीने ते काम कायमचे सोडून दिले. ही कथा कशी होती? आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन दाबा आणि हो, इंस्टाग्रामवरही तुम्ही मला तुमचे स्टोरीज पाठवू शकता. भेटूया पुढील भागांमध्ये.